पंढरपूर शहर तालुक्याचे सर्वच दिवंगत आमदार, कैलासाचे आमदार भारतनाना बालके, कैलासाचे आमदार बाबूराव जोशी साहेब, कैलासाचे आमदार भाई राऊळ साहेब, कैलासाचे आमदार कर्मवीर औदुंबरांना पाटील साहेब, कैलासाचे आमदार तात्यासाहेब डिंगरे, कैलासाचे आमदार भाई राऊळ, या सर्व दिवंगत आमदारांचे पुतळे पंढरपूर येथील पद्मावती बागेजवळ ज्या ठिकाणी भाई राऊळ यांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या शेजारी या सर्वांचे पूर्णाकृती पुतळे उभे करून त्या चौकाचं सुशोभी करून त्या चौकाला आमदार चौक असं नाव देण्यात यावं, या मागणीसाठी आज पंढरपूर शहर तालुक्यातील सर्वपक्षीय आघाडी, सर्वपक्षीय संघटना यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मोठ्या संख्येने नगरपालिकेवर मोर्चा काढून त्या ठिकाणी पंढरपूरच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे। छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुतळ्यासमोर कोणत्याही राजकीय व्यक्तीचा पुतळा करण्यात येऊ नये अशी पद्धतीची देखील त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे। त्याचबरोबर राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या सर्वांचे पुतळे, त्यांच्या स्मारकांचं काम ताबडतोब चालू करण्यात यावं अशी देखील आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे। आणि प्रशासनाला आम्ही अल्टिमेटम दिला, येत्या 8 दिवसामध्ये या सर्व गोष्टीवर कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर येऊन आम्ही तीव्र असं आंदोलन उभं करणार आहे।